हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज मी पुन्हा एकदा निघाली आहे विजा अपॉइंटमेंटसाठी. आज माझी नाही तर मम्मी पप्पांची कॅनडाची विजा अपॉइंटमेंट आहे. इथे आहे माझ्यासोबत मम्मी. मी आणि मम्मी लेडीज कोचमध्ये बसलो होतो आणि पप्पा जनरलमध्ये बसले होते. गर्दी असल्यामुळे मम्मीला कशीबशी 4th सीट मिळाली, पण मला अजून देखील सीट मिळालेली नाही आहे. मम्मी पप्पांची विजा अपॉइंटमेंट लोकेशन आहे महालक्ष्मी, जी की मुंबईमध्ये आहे. तर आता आम्ही तिथे जायला निघालो आहे. कशीबशी मला इथे 4th सीट मिळाली आणि त्यानंतर मम्मीच्या बाजूलाही सीट मिळाली, त्यामुळे मम्मी मला हक करून बसल्या होत्या. मम्मी पप्पांकडे ऑलरेडी US विजा हा आहेच आणि त्यांनी एकदा US व्हिजिटसुद्धा दिलेली आहे. पण दीदी म्हणजे माझी सिस्टर इन लॉ ही कॅनडाला राहत असल्यामुळे तिने मम्मी पप्पांचा कॅनडाचा विजा हा अप्लाय केला आहे. त्यामुळेच त्याच विजा अपॉइंटमेंटसाठी आता आम्ही निघालो आहोत आणि आता आम्ही जस्ट दादरला येऊन पोचलो. इथे दादरला आम्ही सेंट्रल लाईनवरून वेस्टर्न लाईनला आलो होतो आणि इथून आता आम्हाला महालक्ष्मीसाठी चर्चगेट ट्रेन ही पकडायची होती. तर त्या लोकलची आम्ही सगळेजण आता वाट बघत होतो आणि थोड्याच वेळात आपली लोकलसुद्धा आली. सेंट्रलप्रमाणे वेस्टर्नला एवढी गर्दी नव्हती, तर त्यामुळे लोकल अशी खालीच दिसत होती आम्हाला. तर त्यामुळे आम्ही मस्त अशी विंडो सीट पकडून बसलो होतो दोघीही. जवळजवळ 11:30 वाजता आम्ही महालक्ष्मी स्टेशनला येऊन पोहोचलो. अपॉइंटमेंटचं टायमिंग तसं 1चं होतं, पण आम्ही खूपच लवकर पोहोचलो होतो. पण अशा ठिकाणी कधीही वेळेच्या आधी पोहोचलेलं कधीही चांगलंच असतं. आणि अपॉइंटमेंटची जी लोकेशन आहे ती जवळजवळ स्टेशनपासून 10 मिनटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर होती. तर त्यामुळे आम्ही सर्वांनी चालत जायचंच ठरवलं. ऊन तसं बरंच होतं, पण लोकेशन जवळ असल्यामुळे आम्ही बरोबर 10 मिनटात आमच्या लोकेशनला येऊन पोहोचलो. विजा ॲप्लिकेशन सेंटरमध्ये मला आतमध्ये जायला अलाउड नव्हतं, त्यामुळे मी इथे वेटिंग एरियामध्ये थांबले होते. विजा अपॉइंटमेंट 1ची असल्यामुळे मम्मी पप्पांनासुद्धा आतमध्ये घेतलं नाही, तर त्यामुळे तेही माझ्याबरोबर इथे वेटिंग रूममध्ये थांबले होते. बरोबर 1 वाजता त्यांना आतमध्ये बोलवलं. विजा ऑफिसच्या आतमध्ये पर्सनल आयटम काहीच अलाउड नसतं, तर त्यामुळे त्यांच्या बॅग्स वगैरे सगळं काही घेऊन मी बाहेरच बसले होते आणि बरोबर 1.25 तासाने मम्मी पप्पा बाहेर आले. दुपारच्या जेवणाची वेळ झाली होती, त्यामुळे आम्ही जवळच असलेल्या एका फास्ट फूड शॉपमध्ये वळलो. पण इथे जवळच सुरू असलेल्या या रोडवर्कमुळे एवढी धूळ आली होती त्या शॉपमध्ये, त्यामुळे आम्ही त्या शॉपमध्ये न खाण्याचंच ठरवलं. आणि त्यामुळे पुन्हा एकदा आम्ही चालत चालत परतीच्या प्रवासाला निघालो. जवळजवळ 1 तासानंतर आम्ही कांजूरमार्ग स्टेशनला येऊन पोहोचलो आणि स्टेशनपासून जवळ असलेल्या गोपालाज वेज किचन या रेस्टॉरंटमध्ये आज आम्ही लंच करायचं ठरवलं. रेस्टॉरंटमधील ॲम्बियन्स खरंच खूप चांगलं होतं आणि बरोबर गोपालाज या नावाप्रमाणे रेस्टॉरंटमध्ये बालगोपालाचे सगळीकडे फोटो फ्रेम हे लावले होते, त्यामुळे खरंच खूप छान वाटत होतं. आणि बालगोपालाचेच फोटो फ्रेम सगळीकडे असल्यामुळे रेस्टॉरंटला एक वेगळाच लुक आला होता. मेनू कार्ड बघून सगळ्यांनी आपापल्या आवडीचं जेवण ऑर्डर केलं. पप्पांनी पप्पांचं फेवरेट साऊथ इंडियन डिश म्हणजेच मसाला उत्तप्पा ऑर्डर केला होता आणि मी आणि मम्मीने पनीर ग्रेव्ही आणि रोटी ऑर्डर केली होती. मध्येच लस्सीची क्रेविंग झाली, त्यामुळे मम्मीने लस्सीसुद्धा ऑर्डर केली. आणि लस्सी पिऊन मम्मीचं मन अगदी तृप्त झालं. जाता जाता आम्ही काउंटरला पाहिलं तर इथे भगवद्गीतेचे बुक्सही ठेवले होते. आणि इथून ऑटो पकडून आम्ही पुन्हा एकदा घरी जायला निघालो.
आजचा हा तुम्हाला मिनी ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आजचा हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.